नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला सोयाबीनपासून भजी बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 1 वाटी सोयाबीन घेतलेले आहेत। तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आणि अशा पद्धतीने भेटतात बघा। तर ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, ह्याला पहिलं भिजत घालायचं। तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे। मीठ टाकल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जे आपण तर भिजत घालणार आहे, भिजल्यानंतर त्याच्यामध्ये मिठाची चव येते थोडीशी आणि भजी आपली चांगली लागतात। तर ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहे। गरम पाणी कसं हे पूर्ण भिजेल एवढं पाणी टाकायचं आणि एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला ह्याला पाण्यामध्येच भिजत घालायचं आहे। 10 ते 15 मिनिटं झालेत बघा, चांगले भिजलेले। त्याला आपण 1 ते 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया। पहिले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा। आता ह्याच्यामध्ये पाणी असतं तर आपण असं नितळून काढायचं। पाणी पूर्णपणे असं दाबून दाबून पूर्ण नितळून काढायचं। ह्याला काय करायचं, आपल्याला असं तुकडे करायचे बघा। म्हणजे जी आपण जी भजी बनवणार आहेत ना, जे आपण जे मसाला ह्याच्यामध्ये टाकतो ना, तो ह्याच्यामध्ये जातो। आणि तुम्हाला कुणाला जर असे अख्खे जर पाहिजे असेल ना, तरी पण मला तुम्ही कमेंट करून सांगा। रेसिपी आवडली की लाईक करत जा आणि कमेंट करत जा तुम्ही। मी हमेशा सांगते शेअर करत जावा। माझ्या रेसिपी कशा वाटल्या ते खाली लिहित जावा तुम्ही। तर बघा असे तुकडे करून घेऊया आपण छोटे छोटे, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला मुरेल आणि 1 नंबर चवीने भजी लागतील। पूर्ण बघा पिळून काढून याचे मी तुकडे केलेले आहेत। ते छोटे मोठे असे केले तर चालतात बघा, असे करून घेतलेले आहेत ते, म्हणजे याच्यामध्ये चांगला मसाला मुरतो। एक वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काढून घेऊया आपण। आता त्याच्यामध्ये आपण काय काय टाकायचे तुम्हाला सांगते। एक कांदा आहे बघा, मोठ्या आकाराचा आहे। बारीक असले तर 2 घ्या। पातळ कापून घेतलेत बघा। कोथिंबीर घेतलेली आहे, जास्त आहे अशी, चांगली देशी असल्यामुळे मी जास्त घातली। त्यात देठं पण घालायची। पुदिना घेतलेला आहे बघा थोडासा, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल। कढीपत्ता आहे, 7 ते 8 पाने आहेत बघा, पातळ कापून घेतलेले आहेत। हिरवी मिरची अर्धा चमचा, जिरं आहे आणि 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आल्याचा तुकडा आहे ते कुटून घातलेला आहे। त्यामुळे ना चव छान येईल बघा। तुम्ही नुसती हिरवी मिरची जरी घातली तरी चालेल, आणि जर तुम्हाला नुसतं कलरसाठी पाहिजे असेल तर लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। थोडीशी मी मिरची पावडर टाकणार आहे, एकदम थोडीशी टाकली बघा। आणि हळद टाकायची आपल्याला, अर्धा चमच्याला थोडीशी कमी, छोटा चमचा हळद। चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे। 2 चिमूट बघा हिंग पावडर टाकायची। आणि हे पहिलं आपल्याला कालवून घ्यायचं आहे, की ह्याचं ना एकामेकात चांगलं आपण जसं जसं कालवू हातानं, तसं जी आपण जे मसाले टाकलेत का नाही, त्याचं ह्या सोयाबीनमध्ये पूर्ण त्याचा अर्क उतरतो आणि 1 नंबर चवीला भजी लागणार बघा। तुम्ही करून बघा। मी बरेचशा गवारीची भजी दाखवलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आपण एक ट्राय करून बघूया। आणि तुम्ही पण बघा, छान लागणार तुम्हाला। वेगळं काय असं मी दाखवणार नाही आहे। तर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया बघा। एकदम चांगलं मिक्स करून घेतलेलं, असं दाबून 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 मिक्स केलं का नाही, की जे आपण पुदिन्याचे पानं वगैरे टाकले त्याचा पूर्णपणे अर्क ह्याच्यामध्ये उतरतो एकामेकामध्ये आणि छान अशी चव लागते। तर बघा किती मस्त असं झालेलं आहे। तुम्हाला आता अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही ह्याच्यामध्ये बटाटा खिसून जरी टाकला का नाही, कच्चा बटाटा साल काढायची खिसून टाकायचा, तरी भजी छान होतील। अर्धा बघा वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2.5 चमचे मी आज तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पण मी 1च चमचा टाकणार। 1 चमच्याला पण मी कमी टाकणार आहे। आता हे आपण कालवून घेऊया। ह्यात काय आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा बघा। कालवलं होतं ना मगाशी, तर त्याच्यामध्ये पाणी सुटतं आणि त्यामध्ये कालवलं जातं, त्यामुळे पाण्याचा वापर न करताच आपण असं हाताने चांगलं दाबून दाबून मिक्स करून घेऊया बघा। चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, हातानं चांगलं असं दाबून दाबून मिक्स करायचं। मला अर्धी वाटी बेसन पीठ लागलेलं आहे आणि तांदळाचं पीठ 1.5 चमचा लागलेलं आहे, त्याच्यापेक्षा पीठ जास्त काही लागलेलं नाही आहे। तर आता हे झालेलं आहे बघा। तर तेल मी गरम करत ठेवलेलं आहे, तर आपण गरम झालं आहे का बघूया। तेल चांगलं बघा गरम झालेलं आहे, तर आपण टाकून घेऊया। तर किती कशी टाकायचे बघा का, अशा पद्धतीत टाकायचे। आता कलरसाठी तुम्हाला मी बोलली होती, कलरसाठी तुम्ही त्याच्यामध्ये लाल मिरची, काश्मीरी मिरची पावडर टाकली तर चालेल, पण हिरव्या मिरचीची चव छान येते। घेताना फक्त असं हातानं दाबायचं आणि मग टाकायचे बघा। असे छोटे मोठे आपलं तुमच्या आवडीप्रमाणे करा, एकदम 1 नंबर चव होणार आहे जी। करून बघा तुम्ही। तर माझी कढई छोटी असल्यामुळे ना मी थोडंसं कमीच टाकते। आणि तेल टाकलं की गॅस मिडियम करायचा, नाही तर बारीक करायचा आणि एकदम गोल्डन कलर येतोवर आपल्याला ह्याला चांगलं तळून घ्यायचं। हलवून घेऊया बघा। टाकलेले त्या साईडनं बघा भाजले बघा, किती मस्त असे झालेले। एकदम आपल्याला कलर असा छान पाहिजे आणि एकदम क्रिस्पी असे झाले पाहिजेत, खायला 1 नंबर होतात आणि कडक पाहिजेत एकदम आपल्याला। आणि ह्याला तेल जास्त राहत नाही, कमी तेलामध्ये
आणि तेल असं चिपचिपापणा असा वगैरेला राहत नाही, बिलकुल एकदम सुके सुके होतात. तर मी अजून थोडेसे करून घेते. आज कलर छान बघा अजून आलेलं आहे. काढून घेते बघा, काय बघा कलर एकदम मस्त आणि दिसायला पण छान दिसतात बघा. दिसण्यापेक्षा चवीला छान येतात. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते बघा. 2 दिवस जरी ठेवले ना तर असे कुरकुरीत राहणार. प्रवासाला वगैरे कुठं गेलं तर जर नेलं तरी पण चालेल. एकदम मस्त असे होतात, आतपर्यंत चांगले भाजले जातात आणि मसाला पण मुरतो. मी अशा पद्धतीने सगळे करून घेते. तुम्हाला जर अख्ख्या सोयाबीनचे पाहिजे असेल तरी तुम्ही मला कमेंट करा, ते पण मी दाखवेन. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.